कोरोनाला हरवणार आणि देशाला जिंकवणार या ध्येयाने प्रेरित होऊन आपल्या आवडत्या जन्मत मराठी न्यूजने कोरोनाबाबत माहिती, ज्ञान आणि मनोरंजनाच्या त्रिसूत्रीवर आधारित विशेष कार्यक्रम सुरू केला आहे, ज्याचं नाव आहे घरातच बसा. प्रायोजक आहेत ग्राहकांना त्यांच्या स्वप्नातलं आवडतं सुंदर घर देणारं प्रभावी कन्स्ट्रक्शन्स नाशिक, आणि ग्राहकांची पसंत असणारा सर्व सेवा आणि सुविधांनी परिपूर्ण असलेला वाढदिवसापासून ते मंगल कार्यापर्यंत सगळ्या प्रकारचे कार्यक्रम पार पाडता येईल असा मँगो ट्री बँक्वेट हॉल लॅम रोड नाशिक, कोप आवड बाय केश निकुंज हर्बल हेअर ऑइल. प्रेक्षक आपल्या आवडत्या जन्मत मराठी न्यूजवर मी रोशन शर्मा आजच्या भागात आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. तर तुम्ही पाहता तुमचा आवडता कार्यक्रम ज्याचं नाव आहे घरातच बसा. आजच्या भागात आपल्यासोबत आहे नाशिक महानगरपालिकेचे नगरसेवक पंडित आवारे आणि त्यांचे कुटुंबीय. चला तर मग पुढच्या चर्चेला आपण सुरुवात करूया आणि त्यांच्याशी गप्पा मारूया. तर आपलं सर्वप्रथम जन्मत मराठी न्यूजवर खूप खूप स्वागत. सर्वात आधी हे सांगा की आपल्या प्रभागातील लोकांसाठी आपण सध्याच्या काळात काय करता. सध्या जगभरामध्ये करोना व्हायरस याने धुमाकूळ घातलेला आहे. ते आणि सर्व राज्यामध्ये, सर्व देशामध्ये सर्वत्र करोनाचे खूप असंख्य रुग्ण आढळलेले आहेत आणि त्या रुग्णांचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून आपण आपल्या घरामध्ये राहूनच या करोनाशी युद्ध करायचं आहे. हे असं एक युद्ध आहे का आपण घरात बसून युद्ध जिंकायचं आहे. माननीय पंतप्रधानांनी दिलेले जे आपल्याला आदेश आहेत, माननीय मुख्यमंत्र्यांनी जे दिलेले आदेश आहेत, ते आदेशाचं पालन करून काही नागरी लोकांच्या समस्या असतील, काहींच्या लाईट बंद असतील, काहींचं ड्रेनेज चॉकअप झालेलं असेल, काहींचं धूर फवारणी होत नसेल, किंवा काहींना जे सॅनिटायझरची जी फवारणी झालेली ती फवारणी करण्यासाठी अधिकाऱ्यांना आदेशित करून संपूर्ण प्रभागामध्ये नागरिकांसाठी आता सध्या बऱ्याचशा लोकांना कामधंदा नाही आहे, तर बऱ्याचशा लोकांना खाण्यापिण्याचे वांदे झालेले आहेत. त्यासाठी आम्ही असे प्रयत्न करतो की महाराष्ट्र राज्यातर्फे, केंद्रातर्फे जे आपल्याला राशन भेटणार आहे ते राशन लवकरात लवकर उपलब्ध करून देऊन प्रत्येक नागरिकासाठी ते अन्नधान्य उपलब्ध करून त्यांना जगण्याचं साधन म्हणून आपण सर्व प्रयत्न करीत आहोत. आपल्या देशावर इतकं मोठं संकट आलेलं आहे, त्यामुळं प्रत्येक नागरिकांनी पण असं ठरवलं पाहिजे का आपण सध्या तरी कुठल्याही प्रकारचं शोक न करता आपलं दोन वेळचं अन्न भेटत आणि कुठल्याही प्रकारचं अशा पालेभाज्या किंवा बाकीचं असं चोखंदळ न खाता आपण साधी आपल्या देशावर प्रसंग आल्यामुळं आपण मिरची आणि भाकर खाऊनसुद्धा या प्रसंगामध्ये तोंड देऊ शकतो आणि देशाला आपण करोनाचं जे युद्ध चाललेलं आहे, जैविक युद्ध आहे, हे युद्ध आपण जिंकण्यासाठी आपण सर्व नागरिकांनी, आपल्या सर्व प्रभागातील नागरिकांनी सज्ज राहावं असं मी आवाहन करत आहे. तुम्ही जसं सांगितलं तसं तुम्ही तुमच्या समाजातील लोकांची मदत करताय, ते तुम्ही त्यांना बाहेर जाऊन मदत करताय, तुम्ही तुमच्या आरोग्याची काळजी घेताय का, तुम्ही घरात बसताय का? पण मी कायम घरात बसलेलो असतो. सकाळीच फक्त एक तासामध्ये मी जाऊन सर्व प्रभागामध्ये फेरफटका मारून येत असतो आणि प्रत्येकाला आदेशित करत असतो. कारण सकाळच्या वेळेस सर्व नागरिक हे घराबाहेर थांबलेले असते. मी सर्वांना सांगत असतो का समूहाने एका जागी थांबू नका आणि सर्वांनी सेल्फ डिस्टन्स, आपण कमीत कमी 5 फुटाचा अंतर जर ठेवला तर आपल्या करोना हा आपल्यापर्यंत पोहोचण्याची काही पण एक हिंमत होणार नाही. तुम्ही असं घरात बसल्यावर काय करता? आपण असं म्हणतो इनडोअर गेम्स वगैरे, घरच्यांसोबत काय असं तुमच्या फावल्या वेळेत तुम्ही काय करता? म्हणजे असं फावल्या वेळेत काय, आता पेपर पण चालू नव्हते, आता आजपासून तर पेपर चालू झाले, पेपर वाचायचं. काही घरामध्ये काही वाद्य काही तबला वादन असेल, काही टी व्ही बघण्याचा कार्यक्रम असेल, किंवा आपल्या घरामध्ये जे गेम असतो ना, आपलं काय म्हणतो त्याला, काय दिदी, कॅरम सारखे गेम आम्ही सर्व परिवारामध्ये एकत्र बसून असं खेळत असतो. आपण कोरोनाबद्दल सगळं जगत चाललेलं आहे, कोरोनाबद्दल सगळीकडे आपण तेच ऐकतोय. आपण अण्णांच्या घरी आलेलो आहे आज, तर आपण अण्णांना त्यांच्याबद्दल काही विचारू. आपण अण्णा तुमचं शिक्षण कुठं झालेलं आहे? माझं शिक्षण नाशिक रोड येथील जयरामबाई हायस्कूलमध्ये 10वीपर्यंत झालेलं आहे. तुमचं असं आवडतं खेळ काय, असं हॉबी तुमची आवडती, किंवा असं तुमच्या आयुष्यात अशी एखादी कोणती गोष्ट राहिलेली असं की तुम्हाला करायची होती पण त्या अजून राहिली नाही तुमच्याकडनं? नाही, तसं तर काही नाही. माझ्या जीवनामध्ये
पहिली म्हणजे एक 10 वर्षापासून माझ्या याच्यावरती कष्टच कष्ट हे आलेले, आणि मी पहिल्यापासून शेती काम करत असताना शेतीमध्येच मेहनत करून काय जे पिकं वगैरे घेण्याचं काम, आणि त्यातली त्यात माझा वीटभट्टीचा व्यवसाय होता. आता तो मी बंद केला आहे, जनतेची सेवा करण्यासाठी पूर्ण वेळ भेटत नाही म्हणून तो बंद केलेला आहे मी, आणि हेच चालू. बाकी मला काही खेळायची वगैरे काही आवड नाही. मला माझं जे 24 तास हे कामातच व्यस्त असतं. नगरसेवक म्हणजे असं, नगरसेवक बनायचं असं तुम्हाला कुठून असं वाटलं की तुम्हाला नगरसेवक बनायचं, लोकांचं असं मदत करता येईल असं? नाही, काय व्हायचं, जे आमच्याकडे आता मी शेती करत असताना, वीटभट्टीचा व्यवसाय करत असताना, ट्रकचा व्यवसाय करत असताना माझ्याकडे जे मोलमजूर जे कामं करायचे, त्या मोलमजुरांना ज्या गरीब लोक असल्यामुळं त्यांना त्यांच्या ज्या अडीअडचणी येत असेल ते मी काय सोडवायचा प्रयत्न करायचो. कोणाला जागा नसेल तर जागा घेऊन दिली असेल, कोणाचं घर बांधायचं असेल तर मी माझ्या वीटभट्टीवरच्या विटा दिल्या असतील मोफत, किंवा त्यांना काही काळासाठी उधारित का होईना अशा दिल्या असतील. आणि त्या पद्धतीने मी प्रत्येकाच्या संसारात उपयोगी येऊन हे प्रत्येकाची मला एक चालना भेटली का अण्णा, तुम्ही एक नगरसेवक व्हा, तुम्ही आमच्यासाठी खूप काम करशाल आम्हाला अशी अपेक्षा आहे. म्हणून सर्व लोकांच्या, सर्व नागरिकांच्या प्रोत्साहनाने मी नगरसेवक झालो. तर मी माझा धंदापाणी एकदम व्यवस्थित करत होतो, पण लोकांचा आग्रह होता का तुम्ही जनतेची सेवा करण्यासाठी एक विशिष्ट असं तुमच्याकडं नगरसेवक पद असायला पाहिजे, का त्या अधिकारात तुम्ही आम्हाला कुठल्याही प्रकारचे रस्ते असतील, लाईट असतील, ड्रेनेज असतील, पिण्याच्या पाईपलाईनचे समस्या असतील, या सर्व सोडवल्या जातील. आणि या सर्व प्रयत्न करून मी माझ्या सर्व हा जो प्रभाग आहे हा अतिशय दुर्गम असा प्रभाग असल्या कारणाने इथं कुठल्याही प्रकारच्या सुखसोयी झालेल्या नव्हत्या, आणि सर्व ग्रामीण असल्या कारणाने इकडं महापालिकेचे अधिकारी पण इकडं सुखसुविधा देण्यापासून खूप दूरदूर होते. तर या सर्व प्रयत्नातून मी त्यांना पटवून दिलं का इथं पण नागरिक राहतात, हे पण आपल्या महापालिकेला कर भरतात, त्यामुळे यांना पण सर्व सुखसुविधा. तर ह्या वर्षी ह्या बजेटमध्ये मी असंख्य कामं मंजूर करून ते कामं आता बऱ्याचशा प्रगतीपथावर आहे, काही कामं चालू आहे, काही कामं आता त्याचे टेंडर निघतील, काहींचे बरेचसे कामं इथं. आता उदाहरणार्थ म्हणलं तर हा सामनगाव रोडवर भरपूर जनता ये जा करत असते, बरेच गावं जोडलेले आहे. हा सामनगाव रोड रुंदीकरणाचं काम पण मी पहिल्यापासून ज्यावेळेस निवडणुकीला उभं राहिलो तेव्हापासून मी सर्व नागरिकांना शब्द दिला होता, आणि तो शब्द पूर्ण करण्याचा मी नक्कीच प्रयत्न करतो आहे. आता यावर्षी त्याच्यासाठी आयुक्तांच्या बजेटमध्ये 4 कोटीचा निधी आरक्षित करून सिन्नर फाटा ते चाडेगावपर्यंत हा सर्व रो दोन्ही बाजूंनी 3-3 मीटर वाढवण्याचा मी प्रयत्न करीत आहे, आणि आता तो रोड नक्कीच वाढेल. बाकीच्या पण सुविधा आहेत, स्ट्रीट लाईट असतील, मळे असल्या कारणाने इकडं जे आपले जंगली प्राणी वाघ बिबट्यांचा खूप प्रादुर्भाव होत असल्या कारणाने मी सर्व ग्रामीण भागामध्ये इलेक्ट्रिक पोल टाकून तिथं नवीन LED लाईट बसवण्याचं काम पण जवळजवळ 70% पूर्ण झालेलं आहे या प्रभागामध्ये. कारण आपल्या कुटुंबात एवढी लोक आहेत, तर लोकांमध्ये तुम्हाला सगळ्यात असं आवडतं व्यक्तिमत्व कोणतं, सगळ्यात असं आवडणारं जवळचं असं व्यक्ती तुम्हाला कोणतं? घरातल्या परिवारातले जे सर्व सदस्य, आम्ही एकत्रित कुटुंब असून आम्ही तिघांनाही पण भाऊ एकत्र राहत असून मला सर्वच आवडते, असं काही नाही का हा आवड नाही असं की तुम्हाला असं वाटतं की तो असं पुढे तुमचं चालवू शकतो काम? नाही तसं काही नाही, माझे सर्वच आवडते, असं काही नाही. प्रायोजक आहेत ग्राहकांना त्यांच्या स्वप्नातलं आवडतं सुंदर घर देणारं प्रभावी कन्स्ट्रक्शन्स नाशिक, आणि ग्राहकांची पसंत असणारा सर्व सेवा आणि सुविधांनी परिपूर्ण असलेला वाढदिवसापासून ते मंगल कार्यापर्यंत सगळ्या प्रकारची कार्यक्रम पार पाडता येईल असा मँगो ट्री बँक्वेट हॉल लॅम रोड नाशिक, कोप आवड बाय केश निकुंज हर्बल हेअर ऑइल. ब्रेक नंतर पुन्हा आपलं एकदा खूप खूप स्वागत. आपल्यासोबत अण्णांचे कुटुंबीय देखील आहे, आणि आपण आता अण्णांना सुद्धा प्रश्न विचारूयात. आई कोरोनाबद्दल असं म्हणजे तुम्हाला असं काय वाटतं, काय काय काळजी घेतल्या पाहिजे? काळजी सर पोरांना सांगते जवळ बसू नका, बाहेर हात पाय धुवून टाका, असं नाही जवळजवळ खेटून बोलून बसू नका, औषध चोळा हात आणला तर मोठं संकट येईल आपल्यावरती कोरोनाचं.
या आधी असं तुमच्या पहिलं आठवत आमचे आई वडील सांगायचे पहिले गोळ्याचे दुखणे मानमुडीचे दुखणे पहिले अशी दुखणे येत होती मानमुडी गोळे उठायचे ते पहिले याच्यात होती त्यांना एवढे मोठे समाजसेवक आहे त्यांना तुम्ही कधी असं घरात बसलेलं बघितलं नसेल तुम्ही त्यांना यावेळेस असं घरात बसलेलं बघता तुम्हाला कसं वाटत कसं वाटत तर घरात आता बाहेर जायचंच नाही ना नाही ते आधी असं कधी घरात बसले नाही म्हणून असं आपल्या एवढा प्रश्न आला ते मग असं ते हिंडायचंच नाही ना बाहेर घरात एवढे माणसं एकत्र घरात तिले 3 महिने मार्च एप्रिल मे याच्यात कसं म्हणजे असं उन्हाळी कामं करतात तर तुमचं काय बेत आहे असं कुरड्या आमचं काहीच नाही बेत याच्यामुळं बागामुळं आमचा बाग वावरात पर आहे गिराईक नाही काही नाही काहीच कामं आमच्या घरातले करते नाही आम्ही सारे बंदे मंडळी तर पुन्हा एकदा वेळ झाली आहे छोट्याशा ब्रेकची ब्रेक नंतर पुन्हा येतो पाहत राहा जनमत मराठी जबाबदारी नाही प्रायोजक आहेत ग्राहकांना त्यांच्या स्वप्नातलं आवडतं सुंदर घर देणारं प्रभावी कन्स्ट्रक्शन्स नाशिक आणि ग्राहकांची पसंत असणारा सर्व सेवा आणि सुविधांनी परिपूर्ण असलेला वाढदिवसापासून ते मंगल कार्यापर्यंत सगळ्या प्रकारचे कार्यक्रम पार पाडता येईल असा मँगो ट्री बँक्वेट हॉल लॅम रोड नाशिक को पावर्ड बाय केश निकुंज हर्बल हेअर ऑइल प्रेक्षकांनो ब्रेक नंतर पुन्हा एकदा आपलं खूप खूप स्वागत आपल्यासोबत वहिनी आहे आता पुढचे प्रश्न आपण वहिनींना विचारू वहिनी आपण कुटुंबाची काळजी कशी घेतात मी नेहमी अण्णांना पण सांगते की बाहेरून आल्यावर पहिले हात पाय धुवा हाताला सॅनिटायझर लावा बाहेर जाताना मास्क लावा छोट्या मुलांना पण मी नेहमी सांगत असते की बाहेर फिरू नका बाहेर जाऊ नका आता आपल्या देशावर एवढं मोठं संकट आलं आहे की आपण आता खूप काळजी घेतली पाहिजे सगळ्यांची घरातून बाहेरच्याही लोकांनी खूप काळजी घेतली पाहिजे की बाहेर फिरू नका मोदी साहेब पण आपल्याला नेहमी सांगत असतात की बाहेर फिरू नका बाहेर जास्त मोठं संकट आलं आहे की तर अण्णा एवढे मोठे समाजसेवक आहे अण्णा घरी थांबती नाहीत कधी तर अण्णा या वेळेत असं घरी थांबलेले आहेत तर तुम्हाला काय तुम्हाला वेळ वगैरे आधी त्यांनी कधी वेळ दिला असेल नसेल ते आता देतात का वेळ नाही तसं काही नाही अण्णा तर नेहमी समाजसेवा तर करतात ते पण घरातल्या कुटुंबांची पण खूप काळजी घेतात छोट्या मुलांना दवाखान्यात नेण्यापर्यंत पण त्यांचं असतं की छोट्या मुलांची मोठ्यांची आमच्या घरामध्ये सगळ्यांची काळजी घेतात आणि विशेष म्हणजे त्यांनी समाजकार्य खूप करावं आणि बाहेरच्या सगळ्या लोकांना खूप वेळ द्यावी अशी तर माझी खरंच इच्छा आहे की त्यांनी आता जनतेची काळजी घेतलीच पाहिजे कारण त्यांनी आता स्वतः जनतेने एवढा विश्वास टाकून त्यांना संधी दिली आहे की आपण काम केलं पाहिजे असं तर माझं मत आहे पण असं कशी काळजी घेता एकत्र कुटुंबामध्ये सगळ्यांची अशी कशी काळजी घेता असं तुमचं टाइम स्पेंड कसं करता तुम्ही आमचं एकत्र कुटुंब असल्यामुळं आम्हाला शेती व्यवसाय असल्यामुळं आमचं काही वेळ शेतीमध्ये जातो तसंच आम्ही आध्यात्मिक ज्ञानाला जास्त महत्त्व देतो त्यामुळे आम्ही जेवढा वेळ मिळेल तेवढा वेळ जप करण्यात किंवा अधिक ज्ञान प्राप्त करण्यासाठी मुलांना पण सांगत असतो तसंच मला छंद एक आहे की मला कविता करायला खूप आवडतात त्यामुळे मी भरपूर कविता पण केल्या आहेत आणि लोकांनाही सल्ला त्या मार्फत देत असते तुम्ही जसं सांगितलं तुमच्या छंद्याबद्दल की तुम्हाला कविता वगैरे करायला आवडतात अशी कोणती कवी आहे असं तुमचे 2 ओळी आम्हाला बोलून दाखवा आमच्या प्रेक्षकांना की त्यांचं मनोरंजन थोडं तुम्ही केलेली कवी आमच्या प्रेक्षकांना ऐकायला आवडेल कोरोना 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 पुढे कुणाचं डोकं काही चालेना ना शाळा चालू होईना ना नवरे बाहेर जाईना घरचा गोंधळ आता सहनच होईना न बुलाये मेहमान हा कोरोना जायचं नाव मात्र घेईना मोठ्या मोठ्या देशांनी हा टेकले ना असा हा कोरोना हसी मजाक आता तरी सोडू ना आपण आता सिरियसली घेऊ ना सर्व नियमांचे पालन करून एकजुटीने साथ देऊ ना एकदाच कोरोना लागले कोरोनाला हद्द पार करू ना तुम्ही काय काम करताय सध्या म्हणजे जसं तुमची शेती वाढ आहे त्याची काय परिस्थिती सध्या त्या परिस्थितीबद्दल आमच्या प्रेक्षकांना काय सांगायचं आमची शेती व्यवसाय बाग आहे आम्ही म्हणजे बागाचंच हे करतो आमची बाग आता देण्यासाठी आलेली आहे पण त्यांना असं माल पाठवता येत नाही आमचं खूप नुकसान होत आहे आम्ही ते घरी खुडून आणि वाळत घातलेले आमचे अन्नसुद्धा हे बाग खुडू लागत आहे
आमची खूपच अशी परिस्थिती की आम्ही म्हणजे काही करू शेती तेवढी पिकवलं ते आम्ही निर्यात पण करू शकत नाही. हा आजार इतकं हे की आम्ही त्याला म्हणजे सरकार पण काही करू शकणार नाही. त्याला सर्वांनी काळजी घेणं हेच महत्त्वाचं आहे. आमची शेती आम्ही या वर्षी नाही तर पुढच्या वर्षी करू, पण मेन म्हणजे हा रोग गेला पाहिजे. सर्वांनी काळजी घ्या आणि घरातच बसा. कन्या देखील आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी पण आपण चर्चा करूया आणि त्यांना हे विचारू की जे नागरिक जे मंडळी कायद्याचं पालन करत नाही रस्त्यावर विनाकारण फिरतात तर त्यांना तुम्ही काय सांगाल, काय उद्देश द्या? ॲक्च्युली आत्ता सध्या आपण थर्ड स्टेजमध्ये आहे आणि आत्ता काळजी घेणं खूप गरजेचं आहे. लोकांचा असा समज आहे की मला काही होणार नाही, पण ते एकदमच चुकीचं आहे. जितकं लोकं कॅज्युअली घेत आहेत तितका जास्त त्यांना तर आहेच तोटा, पण त्यांच्या फॅमिलीला म्हणजे यंग लोकांचा असा जनरली समज असतो की आमची इम्युनिटी आहे त्यामुळे आम्हाला काही होणार नाही. पण आपल्या घरामध्ये वृद्ध असतात किंवा छोटे माणसं छोटे मुलं असतात तर ते तितके इम्युन नसतात, त्यामुळे त्यांना जास्त धोका आहे. त्यामुळे ठीक आहे तुमच्यासाठी नाही पण ॲटलिस्ट तुमच्या फॅमिलीसाठी तरी हे तुम्ही नीट काळजी घेतली पाहिजे. आणि कसं होतं की एकतर कोरोनाला फेस नाही, म्हणजे तुम्ही बाहेर गेला आणि तुमच्या शेजारून एखादा संसर्ग असलेला माणूस गेला तरी पण तुम्हाला कळणार नाही की आपल्याला त्याची लागण होते, किंवा आपण बाहेरून जे भाजीपाला किंवा फळं किंवा दूध वगैरे पॅकेट्स घेतो तर तो जो किराणा माल विकणारा माणूस आहे तो आधी कुणाच्या कॉन्टॅक्टमध्ये आला आहे ते आपण सांगू शकत नाही. त्यामुळे एकतर आपण बाहेरून आणलेल्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित सॅनिटाईज करून वापरल्या पाहिजे साबणाच्या पाण्याने धुऊन. त्यानंतर एकतर घरात राहून स्वतःला क्वारंटाईन करून घेणं हाच एक बेस्ट उपाय आहे याच्यावर. त्यामुळे मी सगळ्यांना अशीच विनंती करेल की सगळ्यांनी घरी थांबा. हे फक्त तुमच्यासाठीच नाही आहे तर अख्ख्या देशासाठी आहे. तुम्हाला घरी बसून जर देशसेवा करण्याचा चान्स मिळत आहे तर तुम्ही ते नक्कीच एक देशासाठी काहीतरी केलं पाहिजे, देशासाठी आपल्या समाजासाठी आणि फॅमिलीसाठी सुद्धा. तर मी सगळ्यांना अशीच विनंती करेल की कृपया सगळ्यांनी घरी थांबावे. जे तर मंडळी हे होते महानगरपालिकेचे नगरसेवक पंडित आवारे आणि त्यांचे कुटुंबीय. आपण त्यांच्याशी चर्चा केली, गप्पा मारल्या आणि त्यांच्या भावना जाणून घेतल्या. तुर्तास आजच्या भागात आपण इथेच थांबूया आणि तुम्ही देखील आपापल्या घरातच थांबा, कारण तुम्ही घराबाहेर निघालाय तर कोरोना घरात येण्याची शक्यता नाकारता येणार नाही. त्यामुळे घरातच बसा, सुरक्षित राहा आणि पाहत राहा जनमत मराठी, जबाबदारीने ऐकायची. प्रायोजक आहेत ग्राहकांना त्यांच्या स्वप्नातलं आवडतं सुंदर घर देणारं प्रभावी कन्स्ट्रक्शन्स नाशिक, आणि ग्राहकांची पसंत असणारा सर्व सेवा आणि सुविधांनी परिपूर्ण असलेला वाढदिवसापासून ते मंगल कार्यापर्यंत सगळ्या प्रकारचे कार्यक्रम पार पाडता येईल असा मँगो ट्री बँक्वेट हॉल लॅम रोड नाशिक, को पावर्ड बाय केश निकुंज हर्बल हेअर ऑइल.